नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय उपवासाच्या मठ्ठ्याची रेसिपी. उपवासात थंडगार पाचक असा हा मठ्ठा शरीराला थंडावा देतो. त्याचबरोबर खूपच टेस्टी लागतो. मठ्ठ्याची ही रेसिपी खूपच सोपी आणि पटकन बनते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1 लिटर ताक. त्यासाठी मी अर्धा लिटर दुधाचे ताजे दही बनवून घेतले होते. ते मिक्सरला घुसळून घेऊन त्यामध्ये अर्धा लिटर पाणी मिक्स केले आहे आणि अशा प्रकारे ताक बनवून घेतले आहे. तुम्ही रेडीमेड ताकही घेऊ शकता किंवा साईचे दही घुसळून त्याचे लोणी काढून घेऊन जे ताक उरते ते ताकही घेऊ शकता. फक्त ताक जास्त आंबट नको. आता उपवासाचा मठ्ठा बनवण्यासाठी आपल्याला आणखी काय काय लागेल ते पाहूया. त्यासाठी इथे मी 2 मोठे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ही थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर इथे यापेक्षा जास्त घ्यायची नाही, नाहीतर मठ्ठ्याला हिरवट रंग येतो. फक्त कोथिंबीरीचा फ्लेवर येण्यासाठी इथे ही थोडीशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. हे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. रेडीमेड जिरे पावडर वापरण्यापेक्षा ताज्या जिऱ्याचा फ्लेवर मठ्ठ्याला खूप छान येतो. आणि ही 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त हलकासा मिरचीचा स्वाद आला पाहिजे मठ्ठ्याला. मठ्ठा जास्त तिखट व्हायला नको. आता यापैकी तुम्ही जर जिरे आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर हे दोन्ही जिन्नस तुम्ही घेतले नाहीत तरीही चालेल. फक्त आलं आणि मिरचीचा स्वाद देखील मठ्ठ्याला खूप छान येतो. आता हे आलं थोडं कट करून घ्यायचं आहे आणि या मिरचीचे देखील तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यात हे सर्व एकत्र घालून घेऊन यामध्ये चवीनुसार साधं मीठ आणि सैंधव मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार साखर घालायची आहे. आणि आता यामध्ये 2-3 पळ्या ताक घालायचे आहे आणि एकदम बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. आणि हे तयार झालेलं मिश्रण आहे असं ताकात मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा मग ज्यांना आलं, जिरे, मिरची याचे छोटे छोटे कण तोंडात यायला नको असतील त्यांनी अशा प्रकारे हे मिश्रण गाळण्याने गाळून घेऊन याचा फक्त रस किंवा अर्क ताकात मिसळायचा आहे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊन टेस्ट बघून मीठ साखरेचे प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपला उपवासाचा मठ्ठा बनून तयार झालेला आहे. हा असाच थंडगार सर्व करायचा आहे. खूपच टेस्टी लागतो हा उपवासाचा मठ्ठा. उपवास असो किंवा नसो तुम्ही हा मठ्ठा नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.